विकास योजनेअंतर्गत संकल्प एज्युकेशन सोसायटीच्या वतीने कौशल्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलंय. संकल्प एज्युकेशन सोसायटीच्या वतीने महिलांसाठी शिवणकाम, ब्युटी पार्लर, मोबाईल रिपेअरिंग, GST आदींचं प्रशिक्षण दिलं जातं. यासाठीच महिला दिनाचं औचित्य साधून या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नितीन आणि चेतना बिडवे हे या महिलांना प्रशिक्षण देऊन त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं काम करत आहेत. या मेळाव्याबाबत अधिक माहिती देताना संस्थेचे अध्यक्ष नितीन बिडवे म्हणाले, या योजनेअंतर्गत मोफत प्रशिक्षण मिळावं म्हणून कौशल्य मेळ्याचे आयोजन करण्यात आले. कौशल्य मेळ्यामध्ये एकूण 3000 लोक यामध्ये पार्टिसिपेट करणार आहेत. यामध्ये मुलांचे फॉर्म भरून घेण्यात येतील व त्यांना कोर्सबद्दल संपूर्ण माहिती या ठिकाणी सांगितली जाईल. योजना कशा पद्धतीने राबवली जाते, योजनेचे फायदे काय, मुलांना महिलांना व मुलांना रोजगार निर्मिती, व्यवसाय निर्मिती या योजनेतून कशी होते याबद्दल सखोल माहिती या कौशल्य मेळ्यामध्ये सांगितली जाईल. योजनेचे वैशिष्ट्य या ठिकाणी असे आहेत की या योजनेमध्ये महिलांना या ठिकाणी महिलांसाठी मोबाईल रिपेरिंग, शिवणकाम, ब्युटी पार्लर, टॅली, GST इत्यादी कोर्सेस या ठिकाणी संकल्प एज्युकेशन सोसायटीद्वारे राबवण्यात येतात. या कौशल्य मेळा कार्यक्रमात ज्या महिला प्रशिक्षण घेऊ इच्छित आहेत त्यांनी फॉर्म भरले. तसेच पुण्यातील भाजपा शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनी व पुणे महापालिका नगरसेविका नगरसेवक यांनी देखील विद्यार्थ्यांना फॉर्म आणण्याचे आवाहन केले व प्रशिक्षण शिकून स्वतःच्या पायावर उभे कसे राहता येईल याबद्दल सांगण्यात आले. शहराध्यक्ष योगेश गोगावले यांनी महिलांना शासकीय योजनांविषयी माहिती दिली. तसेच महिलांना उज्ज्वल योजना, मुद्रा कर्ज योजना, पंतप्रधान कौशल्य विकास योजना, सॅनिटरी पॅडबाबत जनजागृती आदींबाबत माहिती दिली. यावेळी माजी आमदार शरद ढमाले यांनी महिलांना मार्गदर्शन केले. नगरसेवक राजेंद्र शिळीमकर, नगरसेविका राणी भोसले, साईदिशा माने, वर्षा तापगे, रुपाली धाडवे, कोषाध्यक्ष विनायक आंबेकर, पर्वती विधानसभा महिला मोर्चाच्या अध्यक्षा अनिता दीक्षित, संस्थेचे अध्यक्ष नितीन बिडवे, सचिव चेतना बिडवे आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. या मेळाव्यात 3000 अधिक महिला सहभागी झाल्या होत्या अशी माहिती संस्थेच्या सचिव चेतना बिडवे यांनी दिली. पंतप्रधान कौशल्य विकास योजना ही स्किल इंडियाचाच एक पार्ट असून या योजनेअंतर्गत आपण साधे सुधे कोर्स ज्याला आपण म्हणत होतो की ब्युटी पार्लर आणि शिवण क्लास आणि सध्या आता जे काही आर्थिक घडामोडीला सपोर्ट असा GST कोर्स या प्रशिक्षणातून आपल्या महिला खरोखरी खऱ्या अर्थाने पायावर उभ्या आहेत आणि आपलंच नव्हे तर संसाराला एक आर्थिक हातभार लावत आहेत.